थोर पतिव्रता वृंदेच्या उशाभानं नारायणाला पुन्हा सौंदर्य लाभून सुंदर नारायण साकारला, तोही याच क्षेत्रात. ब्रह्मदेवाने पद्मासनात केलेल्या दीर्घ तपस्येने या स्थानाला पद्मनगर असेही नामाभिधान प्राप्त झाले. राजर्षी जनकाच्या यज्ञकर्मांमुळे जनस्थान असे संबोधलेल्या याच दंडकमुनीला श्रीराम सीता ही सुरसंहिता. विंध्याचलाच्या दक्षिण भागास सुजल आणि सुफल करून अनेक वैभवशाली साम्राज्यांना जन्म देणारी आणि विकसित करणारी ही दक्षिण गंगा. या गंगेच्या आसमंतात भरल्या आहेत पवित्र स्मृती. देवदेवतांच्या, ऋषीमुनींच्या, संत महंतांच्या, राजेरजवाड्यांच्या आणि अगणित भाविकांच्या. भगवान शंकरांचे ब्रह्महत्या पातक ज्या क्षेत्री धुतले गेले तो पवित्र. इथल्याच प्रदेशात सातवाहन साम्राज्य आकाशातील सूर्याप्रमाणे तळपले आणि विद्या, कला, साहित्य गोदेच्या अखंडित प्रवाहाप्रमाणे सातत्याने वृद्धिंगत होत गेले. वेदांच्या ऋचा, पद, क्रम, घनादी संहिता, ब्राह्मणे, आरण्यके, उपनिषदे व उपवेद न्यायानांगे ज्ञानीजनांनी अभ्यासली आणि विस्तारली ती याच गंगाजलाच्या साक्षीने. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ता नामक मराठी भाषेचे 4 वेद विहरले ते याच गोदातटी. हेच त्र्यंबकेश्वर क्षेत्र पुढे आपल्या चिरविसाव्यासाठी निवडून निवृत्तीनाथांनी या क्षेत्राची थोरवी वाढविली. ह्याच गोदेच्या आशीर्वादातून साकारले पैठण क्षेत्रात एकनाथ नावाचे शांतीब्रह्म आणि महाराष्ट्र भवानीला दारुगड बये ही साथ घातली गेली. त्या चिंतेने प्रभू श्रीरामाकडे कल्याण मागणाऱ्या रामदासी समर्थाने कठोर गायत्री पुरश्चरण केले ते याच गोदानंदिनीच्या संगमात. ज्यायोगे महाराष्ट्र धर्म अखंड जागता राहिला. सरस्वतीनेही स्तिमित व्हावे अशी साहित्य पुष्पे फुलवून स्वातंत्र्य लक्ष्मीच्या चरणी वाहणारा थोर सारस्वत आणि त्याचबरोबर जगात अजिंक्य म्हणून मिरविलेल्या 7 समुद्राकडील ब्रिटिश साम्राज्यात दहशत उत्पन्न करणारा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर याच गोदामाईचा पुत्र. याच स्वातंत्र्य सूर्याचा तेजस्वी किरण क्रांतिकारी.
श्री क्षेत्र रामतीर्थ गंगा गोदावरी पूजनम श्री गणेशाय नमः। पूजकाने आपल्या डोळ्यांना पाणी लावावे। पुण्य सरिते मोक्षदायिनी माते स्वीकारी पूजेसी। जे अनादि निश्चळ सकल गंधा माझी निर्मळ, ते अवनी तत्व सोज्वळ वाहतसे तुलसी। आता भावे अर्पिले युक्त चंदन परिमळे, ते पृथ्वी रूप गंध आघळे तव पूजार्थे। हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे। गौतमी जगदीश्वरी तव कृपेने सत्वरी, लाभण्या सुख अंतरी वाहिली सुमने तुवा। बकुल चंपक कमलिनी बिल्व तुलसी मालिनी, पर्ण कुसुमा जममुनी घातले पायी आता। सौरभी साकारले तत्व आकाशातले, पुष्प म्हणूनी वाहिले तुझ्याच ठाई। हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे। पुनीत पीयूषवा गंगे, जननी है बहुपोषिणी, सकल जीवाधारिणी, हे क्षुधा परिहारिणी अन्नपूर्णा तूची। आपतत्वे या महा दाविला नैवेद्य, अर्पिगे तुझसी पहा जे तुझेची मूळ। सेवुनी देवी स्वये, त्र्यंबकस्य जटोद्भूते गौतमस्यागनाशिनी। सप्तधा सागरं यान्ति गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रान्तरसंस्थितेन, प्रदीप्तभासा ससंगतेन, नीराजनन्ते जगदम्बपूर्वे। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी
नश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं